नांदेडच्या बिलोली तालुक्यातील डोणगाव बुद्रुक येथे बारस यात्रेनिमित्त भव्य काठ्या कावड यात्रा उत्साहात संपन्न झाली। कावडी खांद्यावर घेऊन नाचविण्याची सुमारे 350 वर्षांपासूनची परंपरा येथे आजही जोपासली जात असून भाविकांची मोठी उपस्थिती होती। या यात्रेमध्ये महिला हातात आरत्या घेऊन तर पुरुष टाळ मृदुंगांच्या जयघोषात सहभागी झाले होते। यात्रेनिमित्त शिव-पार्वती विवाह सोहळा, लावणी महोत्सव आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते। विशेष आकर्षण ठरलेल्या कुस्ती दंगलीसोबतच गुळ वाटपाचा कार्यक्रमही पार पडला। आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक आणि महाराष्ट्र अशा विविध राज्यातून आलेल्या हजारो भाविकांच्या गर्दीने डोणगाव परिसर फुलून गेला होता। हनुमान जन्मोत्सवानंतर या सर्व कार्यक्रमाची सांगता झाली। प्रतिनिधी NTV न्यूज मराठी, नांदेड।